तर अशी आपली ही गरमागरम वरणफळं रेडी झालेली आहेत. नमस्कार, नेहा चॅनलमध्ये मी नेहा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट आणि पारंपरिक चवीची अशी गरमागरम वरणफळं, याला दाल ढोकळीही म्हणतात. त्याकरता आधी आपण कणिक भिजवूया. मी एक वाटी एवढं गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा खड्डा करून त्याच्यामध्ये टाकायचा आहे साधारण एक चमचा एवढा ओवा, नंतर एक चमचा एवढं जिरं, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि तेल. असं सगळे जिन्नस टाकून आपण हे छान मळून घ्यायचं आहे. पोळीच्या कणिकप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेऊया आपण. आता तर असं आपलं कणिक मळून झालेलं आहे वरणफळांसाठी. आता हे झाकून 10 मिनटं बाजूला ठेवूया. इथे साधं वरण मी आधीच शिजवून घेतलं आहे. 2 वाटा इतकं साधं वरण आहे आणि वरण शिजल्यानंतर ते रवीनेसारखं करून त्यात हळद, हिंग आणि मीठही घालून रेडी केलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी लागणार आहे काय ते बघूया. एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे कढीपत्ता, लसूण 1-12 पाकळ्या आणि 4-5 मिरच्या. लसूण आणि मिरचीचा आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. आपण ठेचा वाटून घेऊया लसूण आणि मिरचीचा. ठेच्याची चव खूप छान लागते. आता एका पातेल्यामध्ये तेल घालते मी. साधारण 2 टेबलस्पून इतकं तेल घालूया. आपण फोडणी करणार आहोत. 1 चमचा इतकी मोहरी, नंतर हिंग, नॉर्मल फोडणी करायची आहे, जिरं, त्यानंतर हळद, थोडीशी फोडणी परतून घेऊया आणि आता घालूया आपण कढीपत्त्याची पानं. लसूण आणि मिरचीचा ठेचा जो वाटला होता तो घालूया आणि थोडंसं परतून घेऊया. ठेच्याचा कसवटपणा गेला पाहिजे. आता घातला आहे 1 टोमॅटो. टोमॅटो थोडासा आंबट आहे कारण आपल्याला दाल ढोकळी म्हणजे आपण जे वरणफळं करणार ते आंबट गोड करायचे आहेत. थोडंसं मीठ घातलं आहे मी आणि परतून पाणी सुटेपर्यंत टोमॅटोला टोमॅटो मऊ करून घ्यायचे आहेत. एक झाकून 2 मिनटं आपण हे ठेवूया. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकाल टोमॅटो मऊ झालेले आहेत, थोडेसे परतून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ जी शिजवून ठेवली होती आधीच ती घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथे मी 1-3 छोट्या वाट्या एवढं गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालून डाळ व्यवस्थित सारखी करूया. डाळीला आपल्याला उकळी आणायची आहे चवीपुरतं गूळ. आणि इथे मी घेतले आहे साधारण 1.5 चमचा एवढा गोडा मसाला. तुम्ही मसाला कुठलाही वापरू शकता. आणि कोथिंबीर, हे सगळे जिन्नस घालून व्यवस्थित डाळ ढवळून घ्यायची आणि डाळीला आपल्याला उकळी आणायची. डाळ उकळते आहे मीडियम गॅसवर, तोपर्यंत आपण इथे पोळ्या लाटून घेऊया. एवढ्या पिठाचे साधारण 2 पोळ्या लाटल्यात आणि पोळ्या आपल्याला एकदम पातळ नाही लाटायच्या आहेत, जरा थोडा जाडसरच ठेवायच्या आहेत. शक्यतो पीठ न लावता ह्या पोळ्या लाटायच्या आहेत. पोळ्या लाटून झाल्यानंतर माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, त्या साह्याने मी अशा बारीक बारीक चकत्या पाडून घेतल्या आहेत. वरणफळाच्यासाठी वरणफळं कट केली आहेत. दुसऱ्याही पोळीच्या वरणफळं कट केलेली आहेत. आता 1-1 करून आपण हे फळं उकळणाऱ्या डाळीमध्ये घालूया. तुम्हाला हव्या त्या आकाराची लहान मोठी वरणफळं तुम्ही कट करून घेऊ शकता. ही वरणफळं साधारण 10-15 मिनटं लागतात शिजायला. 10-15 मिनटं आपण लो टू मीडियम हीटवर ही वरणफळं चांगली शिजवू देणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये 1 डिश मील म्हणून रात्रीच्या डिनरला वरणफळं खूप छान लागतात. 15 मिनटं झालेली आहेत, बघू आपण वरणफळं शिजली आहेत का ती. वरणफळं शिजलेली आहेत. आता एका छानशा काचेच्या बाउलमध्ये काढलं आहे मी. वरून कोथिंबीर घालून छान सजवलं आहे. गरम गरम वरणफळं तयार आहेत. वरून साजूक तूप घालून
ही वरणफळं सर्व करूया. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपींकरता नेहा चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओंसोबत. तोपर्यंत नमस्कार.